नमस्कार, मी पूजा सोनावणे, पोलीस नामामध्ये आपलं स्वागत. 2022 सुरू होण्यास अवघे 3 दिवस उरलेत. प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेपासून काही बदल किंवा नवीन नियम देशात लागू होत आहेत. यामुळे नवीन वर्षाची 1 तारीख म्हणजेच 1 जानेवारी 2022 पासून काही नवीन नियम आणि बदल होणार आहेत, जे तुमच्या किचन पासून तुमच्या खिशाचं बजेट बिघडवू शकतात. सर्वसामान्यांपासून ते व्यावसायिकांपर्यंत या बदलांचा फटका बसणार आहे. नवीन वर्षात LPG च्या किमतीपासून ते बँकेचे ATM, डेबिट क्रेडिट कार्ड तसेच गुगल आणि पोस्ट पेमेंट्स बँकांच्या नियमांमधील बदलांबाबत जाणून घेऊयात. पहिला बदल जो होणार आहे तो आहे ATM मधून पैसे काढणं महागणार आहे. हा नियम म्हणजे मोफत मासिक मर्यादा संपल्यानंतर वाढलेली फी लागू होईल. पुढचा नियम जो आहे FMCG उत्पादनं महागणार आहेत. नवीन वर्षाची सुरुवात आता महागाईने होणार आहे. कपडे आणि पादत्राणांच्या किमतीमध्ये वाढ होणार आहे. पुढील वर्षी 1 जानेवारीपासून कपडे आणि पादत्राणे महाग होणार आहेत. ऑनलाईन ऑटो बुकिंग आता महागणार आहे. ऑटो रिक्षा ऑनलाईन बुक करून प्रवास करणंही नवीन वर्षापासून महाग होणार आहे. पुढचा नियम जो आहे तो आहे खाद्यपदार्थ ऑनलाईन मागवण्यावर आता 5% कर असणार आहे. स्विगी आणि झोमॅटो सारख्या ई कॉमर्स कंपन्या देखील प्रक्रियात्मक बदलांअंतर्गत त्यांच्या सेवांवर GST आकारणार आहेत. 6वा बदल जो आहे तो आहे रिफंडसाठी आधार पडताळणी आवश्यक असून 1 जानेवारी 2022 पासून ज्या व्यावसायिकांचे पॅन आधार लिंक नाही त्यांचा GST रिफंड थांबवला जाईल. याशिवाय आता GST परतावा फक्त बँक खात्यांवर पाठवला जाईल जो पॅनशी जोडलेला असेल. व्यापाऱ्यांनी अपील केल्यास 25% दंड आता त्यांना आकारला जाईल. नवीन नियमानुसार जर एखाद्या व्यावसायिकाला कर प्राधिकरणाच्या विरोधात कोणत्याही निर्णयाला आव्हान द्यायचं असेल तर त्याला आधी आकारण्यात आलेल्या दंडाच्या 25% रक्कम भरावी लागेल. पुढचा 8वा नियम आहे टॅक्स कमी भरल्यास सक्ती. याशिवाय CBIC च्या अधिसूचनेनुसार कर कमी असल्यास किंवा न भरल्यास कराव्या लागणाऱ्या कारवाईतही मोठा बदल करण्यात येणार आहे. ई वे बिलमध्ये अपील करण्याची पद्धत, ई वे बिलद्वारे मालाची वाहतूक करताना झालेल्या चुकीसाठी आता कराची तरतूद हटवून थेट दंड दुप्पट होणार आहे. LPG सिलेंडरची किंमत 1 जानेवारी 2022 पासून नवीन वर्षाच्या 1 दिवशी सिलेंडरच्या किमतीत आता वाढ होणार की नाही हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. डिजिटल पेमेंट नियम, नवीन वर्षापासून ऑनलाईन पेमेंट करताना प्रत्येक वेळी 16 अंकी डेबिट क्रेडिट कार्ड क्रमांकासह कार्डचे सर्व तपशील आता भरावे लागणार आहेत. वेबसाईट सेव्ह होणार की नाही ही डिटेल आता समजणार आहे. या नवीन बदलाअंतर्गत मर्चंट वेबसाईट, गुगल प्ले किंवा इतर ॲप्स यापुढे तुमचे डेबिट आणि क्रेडिट कार्ड तपशील संग्रहित किंवा सेव्ह करू शकणार नाही. पोस्ट ऑफिसमधून पैसे काढण्यासाठी शुल्क बँकांप्रमाणेच आता इंडिया पोस्ट बँक पेमेंटच्या बँकेच्या खातेदारालाही पैसे काढण्यासाठी शुल्क भरावा लागणार आहे. नवीन वर्षात होणाऱ्या बदलांची ही होती लिस्ट. ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि पोलीसनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा पोलीसनामा.